नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। लहान मुलांना थंडीच्या दिवसामध्ये सर्दी, कफ, खोकला, छातीतील घरघर, कोंदलेलं नाक असे त्रास बऱ्याचदा जाणवतात। बाळाला अशा त्रासांपासून आराम मिळवण्यासाठी वाफ देणे, शेकणे, मसाज करणे खूप फायदेशीर ठरते। परंतु लहान मुलांना असे उपाय करताना त्यांची सुरक्षितता खूप महत्त्वाची असते। आज आपण बाळाला शेक देण्याची खूप सुरक्षित आणि योग्य पद्धत पाहणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल बटन दाबायला देखील विसरू नका। चला तर मग आपण सुरुवात करूया। मी या ठिकाणी एक तवा गॅसवरती ठेवते। तो आपण व्यवस्थित गरम करून घेणार आहेत आणि तवा गरम होईपर्यंत आपण बाळाला अगोदर एका वेपरबनी मसाज करून घेऊया। आणि मसाज केल्यानंतर शेक दिल्यानंतर बाळाला त्याचा खूप चांगला परिणाम होतो। त्याच्यासाठी मी बाळ आता माझं मोठं आहे, त्याच्यामुळे मी आता विक्स बेबी रब वापरते। त्याच्यासाठी ज्यावेळेस तो लहान होता त्यावेळेस मी घरी बनवलेलं वेपरब वापरायची। ते वेपरब तुम्ही व्यवस्थित हातावरती घेऊन बाळाच्या डोक्याला आणि छातीला छान मसाज करा, गोल गोल पोटाने फिरून। सध्या ह्याला कुठलीही सर्दी किंवा खोकला नाही आहे, त्याच्यामुळे मी यातलं वेपरब त्याला लावणार नाही। मी फक्त तुम्हाला मसाज कुठल्या पद्धतीने करायचं ते दाखवते। त्यानंतर बाळाच्या हाताला देखील व्यवस्थित वेपरब किंवा बेबी रबचा मसाज करा आणि बाळाच्या पायाला देखील याचा व्यवस्थित मसाज करून घ्या। बाळ संध्याकाळी झोपताना तुम्ही अशी शेक आणि वाफ दिला आणि नंतर त्याला व्यवस्थित हँड ग्लोव्ज आणि पाय आणि डोकं व्यवस्थित झाकून शेक आणि वाफ दिला तर खूप लवकर फरक पडतो। आता बाळाला शेक देण्यासाठी मी असे एक हीटिंग पॅड वापरते। हे तुम्हाला मार्केटमध्ये 70-80 रुपयात कुठेही इझिली अवेलेबल होतं। तर ते मी व्यवस्थित हातामध्ये घालून घेऊन आपण हे तव्यावरती ठेवणार आहोत आणि ते व्यवस्थित गरम करून घेणार आहेत। अगदी बाळाला भाजेल एवढं गरम नाही करायचं। आता हे व्यवस्थित गरम झालेलं आहे ते मी बाळाच्या छातीवरती सगळीकडे फिरवत व्यवस्थित त्याचा शेक देणार आहे। अगोदर आपण बेबी रबने मसाज केला होता, त्यामुळे याचा खूप लवकर इफेक्ट होतो, चांगला परिणाम होतो। त्यानंतर मी बाळाचं डोकं देखील छान शेकून घेणार आहे याने। हे हीटिंग पॅड थंड झाल्यानंतर आपण परत आणखीन हे थोडंसं तव्यावरती गरम करून 2-3 वेळेस बाळाला व्यवस्थित शेक द्या। एका रात्रीत सर्दी आणि खोकल्यावरती याचा खूप चांगला परिणाम होतो। आपण आमच्या चॅनलचा हिवाळ्यामध्ये बाळाला कसा आहार असावा, बाळाची हिवाळ्यामध्ये कशी काळजी घ्यावी हे व्हिडिओ अवश्य पहा। आम्ही आमच्या बाळाला यातील सर्व गोष्टी त्याच्या दररोजच्या दिनक्रमात अंमलात आणतो। त्यामुळे आत्ता हिवाळा चालू होऊन साधारण 2 महिने पूर्ण झालेले आहेत, तरी देखील आमच्या बाळाला सर्दी, खोकला, कफ, छातीतील घरघर, नाक कोंदणं असा कुठलाही त्रास अजिबात झालेला नाही आहे। आजच्या या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तसेच आपल्या काही शंका, प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला नक्की कमेंट करा। आम्ही आपल्या शंकांचे निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करू। या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया आणि कल्पना या आम्हाला कायम मार्गदर्शक ठरतील। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासासाठी आवश्यक अशी सर्व माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे सुजान संगोपन या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। सुजान संगोपन या चॅनलवरती आपण आपल्या बाळासाठी विविध माहिती पाहू शकता, जसे की लहान मुलांसाठी काय आहार असावा, लहान मुलांची प्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी काय करावे, बाळांचे वेगवेगळे खेळ, लहान मुलांसाठीची खेळणी, तसेच गरोदरपणात बाळांची काय काळजी घ्यावी, आजारपणात कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलांच्या बाबतीतील सर्व लहान सहान गोष्टी आपण या चॅनलवर जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।